आज आपण साबुदाणा न भिजवता झटपट फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारे साबुदाणा वडे बनवणार आहोत. आणि हे साबुदाणा वडे तुम्ही एकदा बनवून 8 दिवस खाऊ शकता. तर खूप टेस्टी होतात आणि झटपट होतात. तर त्याच्यासाठी मी 2 मीडियम आकाराची इथे बटाटे घेतलेली आहेत, कच्चेच बटाटे. फक्त साल काढून ते पाण्यात ठेवलेले आहेत. आणि इथे अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. हा न भिजवलेला साबुदाणा आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये वडे बनवायचे त्याच्यानुसार साबुदाण्याचं आणि बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर साबुदाणा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजायचा नाही आहे किंवा त्याचा रंग बदलायचा नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडंफार काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाण्यासाठी आपल्याला 1 ते 2 मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे. तर साबुदाणा भाजून थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर याची आपल्याला रवाळ पावडर करून घ्यायची. खूप एकदम बारीकसुद्धा नाही करायची आहे किंवा जाडसर पण नाही ठेवायची. याप्रमाणे रवाळ ठेवायची आहे. तर ही पावडर आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि हे बाऊल आपल्याला आता साईडला ठेवायचे आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर उपवासाला तुम्ही आलं खात असाल तर आलंसुद्धा टाकू शकता. आणि मिरच्यांची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला थोडेसे जास्त तिखट हवे असतील तर मिरचीचं प्रमाण तुम्ही जास्त वाढवू शकता. आणि याच्यामध्येच 1/4 कप शेंगदाणे घालायचे आहेत. तर हे भाजून त्याचं थोडंफार साल काढलेलं आहे. शेंगदाण्यांचं कूट आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. वड्यांमध्ये जाडसर शेंगदाणे असतील तेच छान लागतात. एकदम बारीक कूट केलं तर ते खायला चांगले लागत नाही व्यवस्थित. त्याच्यासाठी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे म्हणून आपण मिरची आणि शेंगदाण्याचं कूट वेगवेगळं बारीक केलेलं आहे. त्याच्यानंतर जे बटाटेचं साल काढून ठेवलेलं होतं त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आणि याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मला थोडेसे बटाट्याचे मोठे तुकडे वाटतात आहे त्याच्यामुळे मी परत मिक्सरला फिरवणार आहे. आणि मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हे मिक्सर आपल्याला साबुदाण्याच्या पावडरमध्ये टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. जर बटाट्याचे मोठे तुकडे असतील तर ते काढून टाकायचे किंवा डबल मिक्सरला फिरवायचं आहे. आणि हे परत मिक्स करायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरंसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. बरेच जण खातात किंवा काही खात नाही तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. हे बॅटर तुम्ही 8 दिवसांसाठी फ्रीजमध्ये एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करू शकता. आणि जेव्हा तुम्हाला वडे बनवायचे आहेत तेव्हा त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालून मळून घ्यायचे. तर मी आत्ताच याचे वडे बनवते त्याच्यामुळे याच्यामध्ये 2 चमचे पाणी घातलेलं आहे. आणि याला आपल्याला 10 मिनटासाठी रेस्ट द्यायची आहे कारण साबुदाणा फुलण्यासाठी थोडासा वेळ हवा. तर रेस्ट दिल्यानंतर जर तुम्हाला हे बॅटर थोडं ड्राय वाटलं कारण साबुदाणा फुलतो, साबुदाण्याला बरंच पाणी लागतं, असे जास्तीचे क्रॅक्स येत असतील तर थोडंसं पाणी टाकून परत मळू शकता. तर इथे जास्त क्रॅक येत आहे म्हणून मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे. साधारण 1 चमचाभर पाणी टाकलेलं आहे आणि हे मळून घेतलेलं आहे. एकदम मऊसूत मळायचं आहे बघा आपल्याला. तर हे मळल्यानंतर आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. एकसारखे वडे येण्यासाठी मी 1 चमच्याच्या साह्याने गोळा करून घेतलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजचे वडे हवे त्याच्यानुसार तुम्ही याप्रमाणे वडे करू शकता. तर साबुदाणा असल्यामुळे थोडेफार क्रॅक्स जातातच. तर याप्रमाणे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. हे आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आणि ह्या वड्यांचं विशेष असं आहे की हे वडे तेलामध्ये सोडले तरी फुटत नाहीत. बऱ्याचदा आपण नॉर्मल वडे करायला गेलो तर ते तेलात फुटतात. तर गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवू शकता आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त दोन्ही साईडनी आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पण मस्त छान कलर आलेला आहे याला. तर हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कुरकुरीत आणि खूप टेस्टी असे हे वडे तयार होतात. याच्यासोबत तुम्ही मिरच्या पण तळू शकता किंवा एखादी चटणी बनवू शकता. तर याचप्रमाणे मी बाकीचे वडेसुद्धा तळून घेणार आहे. हे पण मस्त कुरकुरीत असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.